मोदी साहेब ही काही भिकारी साधी नाही बरं का. मला पाहायला बरं का मावशी, मला पाहायला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले. मोदी साहेब मला पाहायला आले आणि मला पाहून मोदी साहेब मला म्हटले, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मेरे 125 करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया है. मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया है. मोदीजींना म्हटलं, मोदीजी तुमच्या सोबत लगीन आहे, अध्यक्ष प्रवीण माने सरांना शब्द दिला.